मिरज रेलवे हद्दीतील भगत सिंग वेअरहाऊस झोपडपट्टी आणि इंदिरा नगर चंदनवाडी झोपडपट्टी स्थलांतरित करण्यास मुदत मिळण्याची रेल्वे अभियंत्यांकडे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी मागणी केली. गेल्या 40 ते 50 वर्षांपासून सेंट्रल वेअरहाऊसजवळ वसलेल्या भगतसिंग मागासवर्गीय झोपडपट्टी आणि इंडियन ऑइल चंदनवाडीजवळ वसलेल्या इंदिरानगर कुष्ठरोग झोपडपट्टी इथल्या वसाहती हटवण्याबाबत रेल्वे प्रशासनानं नोटीस बजावल्या. इथले रहिवासी हे मागासवर्गीय कुष्ठरोगी आणि मोलमजुरी करून उपजीविका करणारे असल्यानं त्यांची सत्वर पर्यायी व्यवस्था होणं आवश्यक आहे. त्यांची कायमस्वरूपी व्यवस्था होईल तोपर्यंत महाराष्ट्र शासनानं आपल्या सावित्रीबाई फुले गृहनिर्माण संस्थेस मंजूर केलेल्या जागेचा ताबा लवकरच मिळणार असल्यानं त्या ठिकाणी त्यांचं तात्पुरतं पुनर्वसन करण्यात येणार असल्यानं त्यांची पर्यायी व्यवस्था करणे कामी किमान 6 महिन्यांची मुदत मिळावी अशी मागणी लेखी पत्राद्वारे मिरज इथल्या रेल्वे प्रशासनाकडे करण्यात आली. त्याबाबत येत्या आठवड्यात पुणे इथल्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांची आणि आवश्यक असल्यास केंद्रीय रेल्वेमंत्री यांची भेट घेणार असल्याचं माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी सांगितलंय. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.